ना तेरे आने की खुशी ना तेरे जाने का गम। एडिटर है और एडिटिंग करते रहेंगे हम। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल। बघू शकता मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप जबरदस्त झालेला आहे। कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे हा आपण केलेला आहे एडिटर स्पेशल एडिटिंग वरती। आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ मित्रांनो खरंच खूप जबरदस्त झालेला आहे। आणि तुम्हाला सुद्धा काही अशा प्रकारचा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर तो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा। कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप मध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही अलाइट मोशन ॲप मधून कसा बनवू शकता। त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा। जे आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, जे 50 लाईक ते तुम्ही नक्की कंप्लीट करा। आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा। कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा, त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर ट्रेडर्स रीडिंग मध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता। कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो, त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। आणि मित्रांनो, जे आजच्या मटेरियलचा जो झिपचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा। तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया। चलिए शुरू करते हैं। भावांनो, तुम्हाला सुद्धा असा व्हिडिओ जर बनवायचा असेल तर तुम्हाला काय ॲपची आवश्यकता लागेल, ते ॲप आहे अलाइट मोशन। आणि भावांनो, मी जे यूज करत आहे हे आहे प्रो व्हर्जन। प्रो व्हर्जनमध्ये कसं असतं मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही। हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल। जॉईन झाल्यानंतर मी एक मेसेज पिन केलेला आहे, त्या मेसेजवरती जर मी क्लिक करता ते तुम्हाला अलाइट मोशनची लेटेस्ट व्हर्जनची डाउनलोड लिंक मिळून जाणार। त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन इझिली डाउनलोड करू शकता। तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण मित्रांनो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळा आपण तिचे सर्व मटेरियल सेंड करत असतो, त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा। तर सिंपली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिले आहेत, एक आहे MC एडिटर स्पेशल शेकवेब प्रोजेक्ट आणि एक आहे MC एडिटर स्पेशल बिटमार्क प्रोजेक्ट। हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिले आहे। जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता। तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार। तर सिंपली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो इथे ओपन करून घ्यायचा। ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल। तर सिंपली या प्लस आयकॉनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे। आणि मित्रांनो, मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला एक ऑडिओ दिलेला आहे, तर तो ऑडिओ सिंपली इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, ऑडिओ इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारची एक लेअर बघायला मिळेल। सबस्क्राईब करणे एकदम फुकट आहे, तर सिंपल तुम्हाला लेअरवरती ते क्लिक करायचं आहे आणि डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायचे आहे। एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे। स्टार्टला गेल्यानंतर इथं पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे। मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून तुमचं जे फोल्डर आहे ते इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मी ते ऑलरेडी इथे माझं फोल्डर इथे सिलेक्ट केलेलं आहे। तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला डायलॉगचा एक रेडी व्हिडिओ दिलेला आहे, तर तो रेडी व्हिडिओ सिंपली इथे ॲड करून घ्यायचा आहे। रेडी व्हिडिओ इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला रेडी व्हिडिओवरती इथे क्लिक करायचं आहे आणि 3 डॉटवरती जाऊन याला फिल कम्प्रेशन एरिया सिंपली इथे करून द्यायचं आहे। तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉल्यूमच्या ऑप्शनवरती सिंपली क्लिक करून द्यायचं आहे। या व्हॉल्यूमच्या ऑप्शनवरती इथे क्लिक केल्यानंतर याचा जो व्हॉल्यूम आहे एकदम 0 करून द्यायचा आहे। तर बघू शकता याचा व्हॉल्यूम आपण इथे 0 केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल तुम्हाला जो फर्स्ट बीट आहे फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे। फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा या रेडी व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे। रेडी व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर ऑप्शन साइन याचा एक्स्ट्रा बॉडीतून कट करून टाकायचा आहे। तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटवरती येऊन जायचं आहे। इथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे। आणि मित्रांनो तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा ते इमेज सिंपली इथे ॲड करून घ्यायचे। तर बघू शकता आपण जे मराठी यूट्यूबर आहेत मित्रांनो त्यांचे आपण इथे इमेजेस यूज करणार आहोत। तर बघू शकता आपण जे सोपान भाऊची इमेज यूज केलेली आहे। तर सिंपली मित्रांनो इथे इमेज ॲड झाल्यानंतर तुम्हाला 3 डॉटवरती इथे क्लिक करायचं आहे आणि याला फिल कम्प्रेशन एरिया करून घ्यायचा आहे। तर एवढं केल्यानंतर तुम्हाला या ॲरोच्या सहाय्याने नेकबीटला येऊन जायचं आहे। नेकबीटला आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे। तर बघू शकता जी आपली इमेज आहे ते नेकबीटपर्यंत आलेली आहे। तर अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण व्हिडिओपर्यंत इमेजेस इथे ॲड करायचे आहे। तर मी या सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो, इमेज ॲड करत असताना मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो आखरी बीट आहे मित्रांनो या आखरी बीटला येऊन जायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो इथे मी तुम्हाला एक इमेज एडिट करून दिलेली आहे। तर बघू शकता मित्रांनो जे आपले मराठी यूट्यूबर आहे यांची तुम्हाला एक मी सर्व मिक्स करून एक इमेज दिलेली आहे। तर हे इमेज तुम्हाला इथे ॲड करायची आहे। तर इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याचा एक्स्ट्रा बॉडी ऑप्शन्स आहे इथून कट करून टाकायचा आहे। इमेज इथे ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा हे तुम्हाला इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे। ॲड इफेक्टवरती तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे
आणि सिम्पली मित्रांनो तुम्हाला इथे टाईल इफेक्ट इथे सिम्पली सर्च करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण इथे टाईल इफेक्ट इथे सर्च करून घेऊया. टाईल इफेक्ट सर्च केल्यानंतर बघू शकता मित्रांनो हा जो टाईल इफेक्ट आहे इथे आलेला आहे. तर सिम्पल तुम्हाला इफेक्टला इथे स्टँडर्ड सेटिंगवरती ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण त्या इफेक्टला इथे स्टँडर्ड सेटिंगवरती ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर बघू शकता आपला इफेक्ट इथे आलेला आहे. इफेक्ट आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकदम इमेजच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. इमेजच्या स्टार्टला आल्यानंतर बघू शकता इथे अँगलचं ऑप्शन आहे. तर सिम्पली अँगलच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे एक प्लस की इथे देऊन द्यायची आहे. इथे प्लस की दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या आपला फोटोच्या एंडमध्ये येऊन जायचं आहे. फोटोच्या एंडमध्ये आल्यानंतर फोटोच्या एंडमध्ये एक की द्यायची आहे. इथे की दिल्यानंतर मित्रांनो जे फोटोच्या स्टार्टची जी की होती या पोझिशनला येऊन जायचं आहे. या पोझिशनला आल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इमेजला काय अशा प्रकारे इथे रोटेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण याला इथे 40 डिग्री 45 डिग्री इथे ठेवून देऊया. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकदम आपला जो फर्स्ट बीट होता फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर आपल्या मटेरियलसोबत एक शॅडो इफेक्ट दिलेली आहे. तर ते शॅडो इफेक्ट सिम्पली इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण जे शॅडो इफेक्ट आहे ते इथे सिम्पली ॲड करून देऊया. शॅडो इफेक्ट इथे ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शॅडो इफेक्टला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर मित्रांनो जे आखरी इमेज आहे बघू शकता, या आखरी इमेजचा जो अगोदरचा जो बीट आहे इथपर्यंत तुम्हाला येऊन जायचं आहे. इथपर्यंत आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो जे आपण एक जे लास्ट इमेज आहे इथे सोडून दिलेली आहे. तर बघू शकता आपली शॅडो इफेक्ट आहे पूर्ण व्हिडिओपर्यंत आलेली आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, पुन्हा मीडियावरती जायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एडिटरची मी तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिली आहे. तर ते एडिटरची टेक्स्ट PNG सिम्पली ते ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो टेक्स्ट PNG ते ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मोहन ट्रान्सफरवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि या टेक्स्ट PNGला काय अशा प्रकारे ते सेट करून द्यायचं आहे. सेट केल्यानंतर थर्ड नंबरच्या ऑप्शनवर तुम्ही साईजसुद्धा वाढवू शकता. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट PNGला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. आणि आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिला आहे तर तो सिम्पली ते ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले व्हिडिओ ते ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओव्हरले व्हिडिओवरती सिम्पली क्लिक करून द्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली ॲड इफेक्टवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता कलर अँड लाईटच्या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे हॉट कलर नावाचा एक इफेक्ट असणार आहे. तर सिम्पल तुम्हाला इफेक्टवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. आणि याला इथे स्टँडर्ड सेटिंगवरती ॲड करून घ्यायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती आल्यानंतर मित्रांनो ही जी लाईन आहे ही लाईन तुम्हाला काय अशा प्रकारे ती घेऊन यायची आहे या कोपऱ्यामध्ये. आणि बघू शकता इथे खालचं जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि याची लाईनसुद्धा काय अशा प्रकारे तुम्हाला इथे घेऊन यायची आहे. तर सिम्पली मित्रांनो एवढं केल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीवरती क्लिक करायचं, लाईटवरती जायचं आहे. आणि याला इथे स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा व्हिडिओ ज्या पोझिशनला तुमचा व्हिडिओ एंड होते त्या पोझिशनला तुम्हाला इथे येऊन जायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ इथे एंड होत आहे. तर सिम्पल तुम्हाला या लेअरवरती इथे क्लिक करायचं आहे. या लेअरवरती जी क्लिक केल्यानंतर ऑप्शन्स आहे ना याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून टाकायचं आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक शेकीबॅक प्रोजेक्ट दिला आहे. तर सिम्पल तुम्हाला शेकीबॅक प्रोजेक्टला येऊन जायचं आहे. शेकीबॅक प्रोजेक्टला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पल तुम्हाला पहिल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि थ्रीडॉटवरती क्लिक करून याचा कॉपी इफेक्ट इथे करून घ्यायचं आहे. याचा इफेक्ट इथे कॉपी केल्यानंतर मित्रांनो जी दुसरी लेअर आहे दुसऱ्या लेअरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता इथे काय अशा प्रकारचे ऑप्शन बघायला मिळेल. तर सिम्पल तुम्हाला याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सिम्पल इथून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. याची लेअर इथून कॉपी केल्यानंतर सिम्पल आपला बिटमॅप प्रोजेक्ट होता तिथे पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे. बिटमॅप प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिली इमेज जे बघायला मिळत असेल तर सिम्पली आपण जो कॉपी इफेक्ट केलेला आहे ते तुम्हाला पेस्ट करून टाकायचा आहे. तर याला इफेक्ट इथे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती इथे क्लिक केल्यानंतर सिम्पल तुम्हाला इथे पेस्ट लेअर करून द्यायचं आहे. लेअर इथे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही वाली जी लेअर आहे या लेअरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जायचं आहे आणि थ्रीडॉटवरती क्लिक करून तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. याचा इफेक्ट इथे कॉपी केल्यानंतर सिम्पल मित्रांनो हे ऑप्शन्स आहे आणि हे लेअर इथून डिलीट करून टाकायची आहे. हे लेअर इथे डिलीट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेकंड बीटला येऊन जायचं आहे. आणि आता या व्हिडिओच्या आता जेवढ्या पण इमेजेस असतील मित्रांनो या इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकूया. तर मित्रांनो बघू शकता आपण या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असेल सिम्पल तुम्हाला ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती इथे क्लिक केल्यानंतर सिम्पली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशा जे काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.